आता फॅक्टरी ॲक्टबद्दल आपण विचार करूया. सुरुवातीला 1881चा जो फॅक्टरी ॲक्ट करण्यात आलेला होता, त्या फॅक्टरी ॲक्टमधील तरतुदी कोणत्या होत्या हे आपण समजावून घेऊयात. मुंबईमधील गिरणी मालक संघटनेनं सरकारला फॅक्टरी ॲक्ट लागू करण्याची विनंती केलेली होती. सरकारनं सौम्य आणि मर्यादित स्वरूपाचा 1881चा फॅक्टरी ॲक्ट लागू केला. फॅक्टरी ॲक्टनुसार 100पेक्षा जास्त कामगार असणाऱ्या गिरणीला लागू होता. म्हणजे या ठिकाणी हा फॅक्टरी ॲक्टसाठी गिरणी कामगारांची अट ठेवण्यात आलेली होती. काय अट होती? तर 100पेक्षा जास्त कामगार असणाऱ्या गिरणीला हा 1881चा फॅक्टरी ॲक्ट लागू होता. या फॅक्टरी ॲक्टनुसार 7 ते 12 वयोगटातील मुलांना कामगार म्हणून नेमणूक करता येणार नव्हती. या ठिकाणी किती वयोगट हे लक्षात ठेवावा. 7 ते 12 वयोगट, या वयोगटामधील मुलांना कामगार म्हणून नेमणूक करता येणार नव्हती. 9 तासांपेक्षा जास्त वेळ मुलांना काम देऊ नये अशा तरतुदी फॅक्टरी ॲक्टमध्ये करण्यात आलेल्या होत्या. म्हणजे तास किती असावेत मुलांसाठी? तर 9 तासापेक्षा जास्त वेळ मुलांना काम देण्यात येऊ नये अशा तरतुदी या फॅक्टरी ॲक्टमध्ये करण्यात आलेल्या होत्या. 1892च्या फॅक्टरी ॲक्टबद्दल आता आपण माहिती पाहूयात. 1890च्या बर्लिन परिषदेमध्ये स्त्रिया आणि बालकांच्या प्रश्नांवरती चर्चा झालेली होती. भारतीय कापड गिरणी उद्योगामध्ये सुधारणा केली जावी अशी मागणी करण्यात आली. मेजर लेथब्रिजच्या अध्यक्षतेखाली सरकारनं कमिशन नेमलं. या ठिकाणी कोणाच्या अध्यक्षतेखाली सरकारनं कमिशन नेमलं हे लक्षात ठेवावं. मेजर लेथब्रिज याच्या अध्यक्षतेखाली सरकारनं कमिशन नेमलं आणि या कमिशननं जो अहवाल दिला त्याच्या आधारे 1892चा फॅक्टरी ॲक्ट लागू करण्यात आला. आता या 1892च्या फॅक्टरी ॲक्टमध्ये कोणत्या तरतुदी होत्या हे आपण समजावून घेऊया. या फॅक्टरी ॲक्टमध्ये सांगण्यात आलेलं होतं की 50 किंवा त्यापेक्षा जास्त कामगार 4 महिन्यांपेक्षा जास्त काळ काम करतात ती जागा म्हणजे फॅक्टरी ॲक्ट. स्त्रियांसाठी कामाचा तास 11 ठरवण्यात आले. यामध्ये दुपारी 1 ते 1:30 अशी विश्रांती त्यांना देण्यात आली. स्त्रियांना सकाळी 6 पूर्वी कामावरती बोलावू नये आणि संध्याकाळी 6:30 नंतर कामासाठी थांबवू नये असं या फॅक्टरी ॲक्ट अन्वये ठरवण्यात आलं. आठवड्याची सुट्टी रविवारी ठेवावी, कामगारांना पुरेशा सोयी पुरवाव्यात अशा प्रकारे 1892च्या फॅक्टरी ॲक्टमध्ये तरतुदी सांगण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर 1911चा फॅक्टरी ॲक्ट. आता 1911च्या फॅक्टरी ॲक्टमधील तरतुदी कोणत्या होत्या हे समजावून घेऊयात. 1911चा जो फॅक्टरी ॲक्ट होता तो स्मिथ कमिशनच्या अहवालावरती आधारित होता. मुलांच्या कामाचे तास 6 करण्यात आले. स्त्रियांच्या कामावर रात्रपाळींची बंदी घालण्यात आली. पुरुषांच्या कामाचे 12 तास निश्चित करण्यात आले. त्यानंतर 1938ला बालमजुराच्या कायद्यामध्ये तरतुदी करण्यात आलेल्या होत्या. तर या 1938च्या बालमजुरीच्या कायद्यामधील तरतुदी आपल्याला समजावून घ्यायच्या आहेत. रेल्वे आणि गोदीमध्ये सामानाची ने-आण करण्यासाठी 15 वर्षाखालील मुलांना या कायद्यानं बंदी घालण्यात आली. 1939मध्ये आग पेटीच्या व्यवसायामध्ये 12 वर्षाखालील मुलांना कामावरती घेण्यासाठी बंदी घालण्यात आली. अशा प्रकारे 1938ला बालमजुराचा कायदा करण्यात आला. त्यानंतर 1948चा फॅक्टरी ॲक्टमधील तरतुदी आता आपण अभ्यासूयात. 1948च्या फॅक्टरी कायद्यामधील तरतुदीनुसार 10 किंवा त्यापेक्षा जास्त कामगार असणाऱ्या कारखान्यांना कायदा लागू असणार आहे. यांत्रिक शक्ती नसलेल्या कारखान्यामध्ये कामगारांची संख्या 20 असेल, त्यांची मर्यादा 20 असेल. सर्व कारखान्यांमध्ये दररोज 8 तास कामाचे अशा आठवड्याचे एकूण 48 तास निश्चित करण्यात आले. 14 वर्षाखालील मुलांना कामावरती ठेवण्यात येऊ नये. स्त्रियांना 8 तासांपेक्षा जास्त वेळ काम देऊ नये. स्त्रियांना संध्याकाळी 7 नंतर कामावरती ठेवण्यात येऊ नये. 500पेक्षा अधिक कामगारांची संख्या असलेल्या कारखान्यामध्ये कामगारांच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी आणि त्यांचं कल्याण करण्यासाठी एक कामगार कल्याण अधिकारी असावा असं निश्चित करण्यात आलं. अशा प्रकारे 1948च्या फॅक्टरी ॲक्टमध्ये महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या होत्या. आता आपण 1948चा किमान वेतन कायदा काय होता हे समजावून घेऊयात. किमान वेतन कायदा 1948च्या कायद्यापासून
सरकारनं किमान वेतनाचा कायदा 13 असंघटित उद्योगधंद्यामध्ये निश्चित केला. म्हणजे या ठिकाणी आपण समजावून घेतो आहे 1948चा किमान वेतन कायदा. आणि या ठिकाणी आपण उल्लेख केला की सरकारनं किमान वेतनाचा कायदा 13 प्रकारच्या असंघटित उद्योगधंद्यांसाठी निश्चित केलेला होता. हे या ठिकाणी लक्षात ठेवावं. 13 असंघटित उद्योगधंद्यामध्ये कशाचा समावेश होता हे पण समजावून घेणं गरजेचं आहे. 13 असंघटित उद्योगधंद्यामध्ये लोकर उद्योग, तांदूळ आणि पीठ गिरण्या, तंबाखू आणि विड्या वळणं, रस्ते बांधकाम, वाहतूक कातडी कमवणं यांचा समावेश होता. म्हणजे या 13 असंघटित उद्योगधंद्यामध्ये असणारे उद्योगधंदे. आणि या कायद्यानुसार केंद्र आणि घटक सरकारला कामाचं वेतन ठरवण्याचा अधिकार मिळाला. म्हणजे कोणत्या कायद्यानुसार केंद्र आणि घटक सरकारांना कामाचं वेतन ठरवण्याचा अधिकार मिळालेला होता? तर या 1948च्या किमान वेतन कायद्यानुसार केंद्र आणि घटक सरकारांना कामाचं वेतन ठरवण्याचा अधिकार मिळालेला होता. याशिवाय 5 वर्षांनी या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याची तरतूद होती. औद्योगिक प्रगतीमुळं महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रामधील कामगारांनी स्वतःच्या स्वतंत्र संघटना स्थापन केलेल्या होत्या. 1982मध्ये कापड गिरणी कामगारांचा संप दीर्घकाळ चाललेला होता. गिरणी कामगारांच्या संपावर मात करण्यासाठी सरकारनं 13 गिरण्यांचं राष्ट्रीयकरण केलेलं होतं. गिरण्यांच्या आधुनिकीकरणावर 140 कोटी रुपये खर्च मान्य करण्यात आलेला होता. 1985 पासून नवीन वस्त्र उद्योग धोरण लागू केलं गेलं. या नव्या वस्त्र उद्योग धोरणामध्ये कृत्रिम धाग्यावर भर देण्यात आला. आधुनिकीकरण, स्वयंचलितकरण याच्यावरती या 1985च्या नव्या वस्त्र उद्योग धोरणामध्ये भर दिला गेलेला होता. साहजिकच आहे, परंपरागत सुती उद्योगाला यामुळे चपराक बसली. संगणकीकरण, स्वयंचलितकरण या आधुनिक स्वरूपामुळे खाजगी क्षेत्रातील नोकर भरती बंद झाली आणि बेकारीचं प्रमाण वाढलं. अशा प्रकारे आपल्याला या 1948चा किमान वेतन कायदा आणि या कायद्यामधील तरतुदी सांगता येतील.